हाय हॅलो, सुनीतास रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण 1 वाटी रव्यापासून शिरा बनवूयात. शिरा कसा बनवायचा ते बघूयात. तर इथे मी प्रथम 1 वाटी रवा घेऊन त्याला चाळून घेतलेला आहे छान. आणि आता कढईमध्ये थोडं तूप टाकून त्याला भाजून घेणार आहे, परतून घेणार आहे. बघू शकता अशा पद्धतीने रव्याला छान भाजून घ्यायचं आहे. इथे 2 चमचे मी तूप टाकून घेतलेलं आहे, बघू शकता अशा पद्धतीने. आणि आता याला आपण छान भाजून घेणार आहोत. इथे बघू शकता आपला रवा भाजून झालेला आहे, छान भाजलेला आहे. आता आपण याच्यात विलायची पावडर टाकून घेतली आहे थोडी, 2-3 विलायची घेऊन ते बारीक करून याच्यात टाकून घेतलेले आहे. आता आपण याच्यात एक ज्या पात्राने ते घेतलं होतं रवा त्याच दूध घेतलेलं आहे, दूध टाकून घ्यायचं आहे. आता रवा भाजून घ्यायचा. आता याच्यातच आपण अर्धी वाटी एक वाटी रव्यासाठी अर्धी वाटी मी आता इथे साखर टाकून घेणार आहे. इथे बघू शकता मी अर्धी वाटी साखर टाकून घेतलेली आहे. आता याला छान हलवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, कमी गॅस करून. आहे रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एक वाटी रव्यासाठी मला इथे दोन वाट्या दूध लागलेलं आहे. आपला शिरा असा छान मोकळा होतो. बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही पण शिरा करून बघा, नक्की आवडेल. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.